हॅलो फ्रेंड्स, आज आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त तसेच शिक्षक दिन बॅनर एडिट करणार आहोत। हे कसे एडिट करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत। या व्हिडिओसाठी लागणारे सर्व मटेरियल आपल्या चॅनलवर टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहे, तसेच त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या। तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू।